मिशा वाटतं. चला काय ग बरा मा? हो तिया बरोबर असस मा. हो मी बरोबर आहे मा ह्याला. पण मुंबईसून येलो असतो काय बाहेर वगैरे दिसत नाही तो. अगो आम्ही मुंबईसून येलो ना म्हणून आमका हायस्कूल आमच्या क्वारंटाईन केलेला मी त्यामुळे गावात काही फिराक गाळाक नाही. पण एकटोच तू पाणी भरतं कोण येऊक नाही बरोबर अजून तुझ्या. नाही अगो माझ्या आईचे पाय दुखतात म्हटलं मी आज जाऊन पाणी भरतं आणि आमच्याकडे मुंबईसून पाहुण्या येईल त्यांना काय असली कामं जमतली हत. हो ता पण बरोबर आ. धरणे मंदार काढ माझं झाला भरून. ए मंदार काढ माझं झाला भरून. काय मग मुंबईचा एखाद्या हिरोईनी सारखा दिसणारा पोरगा औषध मा मॅट झालंस काय तू? अगो माझ्या समोर ह्या कोकण स्वर्गातली रंभा उभी असताना मी मुंबईचा पोरगा किती बघेन. तुझा आपला काहीतरीच. काय रे काय ग किती वेळ झालो पाणी भरले अजूनपर्यंत ऐसरच असं आणि ह्यो टोन. अरे मंदार दादा. हा हा तसं असेल रे. मी बरं असेल ते बरं मा. हो